असे जवान आपल्या भारत भूमीसाठी, आपल्या देशासाठी, आपल्या या पवित्र भूमीसाठी जननी जन्मभूमीचा स्वर्गागती गरीयसी. जननी आणि जन्मभूमी ही स्वर्गापेक्षा श्रेष्ठ असते अशा पद्धतीने सेवा बजावत असतात. अशाच प्रकारे सीआरपीएफ जवान केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले आपल्या पिचिरड गावाचे सुपुत्र, आपल्या महाजन परिवाराचं एक वैभव, आज आपण सर्वांच्या साक्षीने साश्रू नयनांनी आपण त्यांना अखेरचा निरोप देत आहोत. अतिशय दुःखद असा प्रसंग या महाजन परिवारावर आणि आपल्या पिचर्डे वासियांसाठी आहे. देशाची सेवा करत असताना, सेवा बजावत असताना अनेक संकटांना दो फाइल में देने चल रहने पूरा वैसे तेज छल Sok sesirse